मॉर्निंग. प्रिव्हियस लेक्चरमध्ये आपण इंडस्ट्रियल ऑटोमेशन ह्या सब्जेक्टमध्ये PLC ह्या टॉपिकबद्दल बेसिक स्टडी केला होता. म्हणजेच काय तर PLCची डेफिनेशन, त्याचे ब्लॉक डायग्रॅम, ॲडव्हान्टेजेस, डिसॲडव्हान्टेजेस एक्सेट्रा. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण PLCचे टाईप्स स्टडी करणार आहोत. टाईप्स ऑफ PLC. According to input and output expansion capability, there are two types of PLCs, Fixed PLC and Modular PLC. तर आपण Fixed PLCचा स्टडी स्टार्ट करूयात. पहिला आपल्याला या स्लाइडमध्ये आपण PLCची डायग्राम बघू शकतो. ही इनपुट आउटपुट कॉन्फिगरेशन फॉर Fixed PLC ही डायग्राम आहे. त्यामध्ये बघा कोणकोणते पार्ट्स आहेत. कॉमन पॉवर बस, इनपुट डिव्हाइसेस, प्रोसेसर, आउटपुट डिव्हाइसेस. मेन पार्ट इज PLC, then common return bus. Bus is for transmitting and receiving signal. PLC is the main part. Then processor कशासाठी असणार आहे तर ऑपरेशन परफॉर्म करण्यासाठी. इनपुट डिव्हाइसेस ह्या स्लॉटला आपण कनेक्ट करू शकतो आणि आउटपुट डिव्हाइससुद्धा कनेक्ट करू शकतो. नेक्स्ट पार्ट इज वर्किंग. The PLCs having fixed input and output configurations are known as fixed PLCs. The input and output configuration for fixed PLCs is shown in above figure. It has inbuilt input and output section. The microprocessor section and power supply section are also included within this self-contained package. There are two terminal strips on the package for input and output. The number of available input and output points varies and usually can be expanded by buying additions units of fixed input and output. The main advantage of this type of packaging is lower cost. The disadvantage of fixed input and output is lack of flexibility for some models if any part in the whole unit has to be replaced. तर ह्या टाईपच्या PLCला फिक्स्ड PLC का म्हणतात तर ह्यामध्ये इनपुट अँड आउटपुट कॉन्फिगरेशन्स असतात ते फिक्स्ड असतात, त्यामुळे त्याला फिक्स्ड PLC म्हणतात. त्यामध्ये इनपुट आणि आउटपुट सेक्शन्स हे इनबिल्ट असतात. म्हणजे आपण इनपुट एखादा कनेक्ट करायचं असेल किंवा आउटपुट कनेक्ट करायचं असेल तर त्याला इनबिल्ट सेक्शन्स असतात. त्यानंतर मेन पार्ट इज मायक्रोप्रोसेसर. मायक्रोप्रोसेसर कशासाठी यूज करणार तर PLCमध्ये जे काही ऑपरेशन्स परफॉर्म होतील कम्प्युटर रिलेटेड किंवा ALU रिलेटेड ते सगळे मायक्रोप्रोसेसर परफॉर्म करणार. मेन त्याचं ॲडव्हान्टेज आहे की त्याची कॉस्ट ही लोअर असते. त्यानंतर त्याचं मेन डिसॲडव्हान्टेज आहे की फिक्स्ड इनपुट आउटपुट असल्यामुळे फ्लेक्झिबिलिटी कमी असते आणि फिक्स्ड PLCमध्ये एखादा पार्ट जरी डॅमेज झाला तरी होल जे युनिट असतं ते चेंज करावं लागतं. हा त्याचा मेन डिसॲडव्हान्टेज आहे. तर आपण बघितलं आहे आधी फिक्स्ड PLC. सेकंड पार्ट आहे मॉड्युलर PLC. फिक्स्ड PLCमध्ये जे डिसॲडव्हान्टेज आहेत ते कवर करण्यासाठी मॉड्युलर PLC यूज करतात. फिक्स्ड PLCमध्ये डिसॲडव्हान्टेज होते की जर फिक्स्ड PLCमध्ये एखादा जरी पार्ट डॅमेज झाला तरी आपल्याला तो होल युनिट चेंज करावा लागत होता. पण मॉड्युलर PLCमध्ये असं नाही आहे. फिक्स्ड PLCमध्ये इनपुट आणि आउटपुट सेक्शन्स आहे फिक्स असतात. मॉड्युलर PLCमध्ये ते फिक्स नसतात, ते व्हॅरी होऊ शकतात. तर आपण ह्या स्लाइडमध्ये बघतोय की मॉड्युलर PLCची इनपुट आउटपुट डायग्रॅम आहे. त्याचं वर्किंग बघूया आपण. द PLCs हॅव्हिंग मॉड्युलर इनपुट अँड आउटपुट कॉन्फिगरेशन्स आर नोन ॲज मॉड्युलर PLCs. The modular PLC and the input and output configuration of modular PLC is shown in above figure. The modular input and output is divided by compartments into which separate modular can be plugged. The modular PLC has input-output points on plug-in type removable unit called input-output modules. The feature greatly increases user options and the unit's flexibility. The basic modular PLC consists of rack or base plate where the power supply, CPU
and all input and output modules are present as separate hardware terms. The CPU of PLC is also connected to the back plane and can communicate with all the modules in the rack. तर फिक्स्ड पी एल सीमध्ये आपण बघितलं होतं की इनपुट आउटपुट कॉन्फिगरेशन्स हा फिक्स्ड असतात, म्हणून त्याला फिक्स्ड पी एल सी म्हणतात. तर मॉड्युलर पी एल सीमध्ये काय असणार आहे, तर इनपुट आउटपुट कॉन्फिगरेशन हे मॉड्युलर मीन्स व्हेरिएबल असतं, आपण ते चेंज करू शकतो, त्यामुळे त्याला मॉड्युलर पी एल सी असं म्हणतात. त्याची डायग्राम आपण प्रिव्हियस स्लाईडमध्ये बघितली होती. इनपुट आउटपुट कॉन्फिगरेशन फॉर मॉड्युलर पी एल सी. आता फिक्स पी एल सीमध्ये डिसॲडव्हान्टेज काय होतं, तर त्याची फ्लेक्झिबिलिटी ही कमी होती. आता का, कारण की इनपुट आणि आउटपुट कॉन्फिगरेशन हे फिक्स्ड असल्यामुळे. आता मॉड्युलर पी एल सीमध्ये इनपुट आउटपुट कॉन्फिगरेशन व्हेरिएबल असल्यामुळे त्याची फ्लेक्झिबिलिटी इन्क्रीज होणार आहे. दिस इज द मेन ॲडव्हान्टेज ऑफ मॉड्युलर पी एल सी. अँड जेव्हा एखादा मॉड्युलर पी एल सीमध्ये एखादा पार्ट जरी डॅमेज झाला तरी आपल्याला होल युनिट चेंज करावा लागत नाही, तो एक इंडिव्हिज्युअल पार्ट फक्त चेंज केला तरी तो युनिट व्यवस्थित वर्क करतो. नेक्स्ट पॉईंट इज इनपुट अँड आउटपुट मॉड्यूल सिलेक्शन क्रायटेरिया. तर इनपुट अँड आउटपुट मॉड्यूल सिलेक्शन करताना कोणता क्रायटेरिया लक्षात घेतला पाहिजे ते त्यांनी दिलेले आहेत. फर्स्ट इज नॉमिनल इनपुट व्होल्टेज, म्हणजेच इनपुट व्होल्टेज हे नॉमिनल पाहिजे. नेक्स्ट ऑनस्टेज इनपुट रेंज, नॉमिनल करंट पर युनिट, ॲम्बियंट टेम्परेचर रेटिंग, इनपुट डिले, नॉमिनल आउटपुट व्होल्टेज, आउटपुट व्होल्टेज रेंज, मॅक्झिमम लार्ज करंट पर आउटपुट, इलेक्ट्रिकल आयसोलेशन, बॅकप्लेन करंट ड्रॉ आउटपुट, रोबोटिक्स, इनपुट इम्पेडन्स अँड कपॅसिटन्स, कॉमन मोड रिजेक्शन रेशो, मॅक्झिमम आउटपुट करंट रेटिंग पर आउटपुट अँड मॉड्यूल. म्हणजेच काय, तर ह्यामध्ये इनपुट व्होल्टेज रेंज, आउटपुट व्होल्टेज रेंज, इनपुट करंट रेंज, इनपुट करंट रेंज, आउटपुट करंट रेंज, टेम्परेचर, इनपुट डिले एक्सेट्रा इनपुट मॉड्यूल सिलेक्शन क्रायटेरियासाठी लक्षात घेतलं जातं. हे आधी आपण बघितलं आधीच्या स्लाईडमध्ये इनपुट आउटपुट मॉड्यूल सिलेक्शन क्रायटेरिया. तर आता आपल्याला इंटरफेसिंग ऑफ इनपुट आउटपुट डिव्हायसेस टू इनपुट आउटपुट मॉड्यूल्स हा पॉईंट बघायचा आहे. म्हणजेच काय, एखादा इनपुट आउटपुट डिव्हाइस आपल्याला इनपुट आउटपुट मॉड्यूलला जर इंटरफेस करायचं असेल तर काय क्रायटेरिया किंवा कसं आपण ते इंटरफेस करू शकतो. आपण ही डायग्राम बघू शकता. ही डायग्राम आहे इंटरफेसिंग इनपुट आउटपुट बस टू इनपुट आउटपुट डिव्हायसेस. ह्यामध्ये मेन पार्ट आहे प्रोसेसर, दॅट इज सी पी यू, आणि यामध्ये 3 बसेस यूज केलेले आहेत, डाटा बस, ॲड्रेस बस अँड कंट्रोल बस. आता बस म्हणजे काय, तर आपण कॉमनली बस म्हणजे काय आपण विचार करतो की ह्या प्लेसवरून त्या प्लेसवरती ट्रान्सफर किंवा रिसीव करणे. तर ह्या इलेक्ट्रॉनिक्समध्ये बस म्हणजे काय, तर एका पॉईंटवरून दुसऱ्या पॉईंटवर सिग्नल ट्रान्सफर किंवा रिसीव करणे म्हणजे बस. त्यामध्ये 3 टाईप्स ऑफ बस असतात, डाटा बस, ॲड्रेस बस अँड कंट्रोल बस. डाटा बस ही 8 बिटची बस असते. ती काय करणार, तर डाटा ट्रान्समिट किंवा रिसीव करणार. ॲड्रेस बस काय करणार, ती 16 बिटची बस असते. ॲड्रेस बस काय करणार, ती ॲड्रेस जो असेल पर्टिक्युलर तो ट्रान्सफर आणि रिसीव करणार. नंतर कंट्रोल बस काय करणार, तर कंट्रोल सिग्नल्स असतात, स्टॉप, स्टार्ट ह्या टाईपचे जे कंट्रोल सिग्नल असतात ते ती ट्रान्सफर किंवा रिसीव करणार. ते आपण त्या प्रोसेसर किंवा सी पी यूला काय काय इंटरफेस केलं आहे बघा. कीबोर्ड अँड डिस्प्ले टर्मिनल्स. कीबोर्ड मीन्स इनपुट, डिस्प्ले मीन आउटपुट म्हणजे इनपुट किंवा आउटपुट मॉड्यूल आपण त्याला इंटरफेस केलेलं आहे. त्यानंतर प्रिंटर दॅट इज आउटपुट मॉड्यूल, ते सुद्धा आपण इंटरफेस केलेलं आहे. मॅग्नेटिक डिस्कसुद्धा आपण याला इंटरफेस केलेली आहे. त्याचं वर्किंग बघा. इनपुट आउटपुट बस अँड इंटरफेस मॉड्यूल डिफाईन द लिंक बिटवीन द प्रोसेसर सी पी यू अँड सेव्हरल पेरिफेरल्स. Input output bus consists of data lines, address lines and control lines. Input output bus from the processor is attached to all peripheral devices. The interfacing of input output devices to input output modules is shown in above figure. They communicate with a particular device, a processor that is CPU,
places a device address on a address lines. Each interface decodes the address and controls received from the input output bus, interrupts them for peripherals and provides signal for the peripheral controller. तर आपण ह्या डायग्राममध्ये बघतोय की आपण इनपुट आउटपुट बस थ्रू मायक्रो प्रोसेसरला किंवा सी पी यूला वेगवेगळे इनपुट आउटपुट मॉड्यूल्स कनेक्ट करतोय. त्यामध्ये मेन पार्ट असणार आहे प्रोसेसर किंवा सी पी यू. तो सगळी फंक्शन काय करणार, इंटरनली अरेंज करणार. त्यानंतर बस काय करणार आहेत, बस हे डाटा किंवा ॲड्रेस किंवा कंट्रोल सिग्नल ट्रान्सफर करायचं काम करणार आहेत. आणि त्याच्या थ्रू आपण ते इनपुट आउटपुट डिव्हायसेस आहेत म्हणजेच कीबोर्ड, प्रिंटर किंवा डिस्प्ले डिव्हायसेस किंवा डिस्क हे सगळे त्याला इंटरफेस करणार आहोत. तर इथे आपण सेकंड चॅप्टरमधले इम्पॉर्टंट पॉईंट कवर केलेले आहेत. त्यानंतर आपण इम्पॉर्टंट क्वेश्चन्स रिलेटेड टू फर्स्ट अँड सेकंड चॅप्टर बघणार आहोत. ह्याआधी तुम्ही इंडस्ट्रियल ऑटोमेशनचे 2 व्हिडिओ बघितले असतील तर तुम्हाला समजेल फर्स्ट चॅप्टर आणि सेकंड चॅप्टर बऱ्यापैकी कवर झालेलं आहे. तर त्यामधून आपण इम्पॉर्टंट क्वेश्चन अकॉर्डिंग टू MSBT फाईंड केलेले आहेत. फर्स्ट, डिफाईन द टर्म ऑटोमेशन अँड स्टेट इट्स नीड. दिस इज फॉर 4 मार्क क्वेश्चन. स्टेट ॲडव्हान्टेजेस अँड डिसॲडव्हान्टेजेस ऑफ इंडस्ट्रियल ऑटोमेशन. ड्रॉ अँड एक्सप्लेन ऑटोमेशन हायरार्की पिरॅमिड, जे की आपण कवर केलेलं आहे प्रिव्हियस लेक्चरमध्ये. एक्सप्लेन 4 बेसिक कॉम्पोनंट्स ऑफ इंडस्ट्रियल ऑटोमेशन. व्हॉट इज PLC? स्टेट द नीड ऑफ PLC इन ऑटोमेशन. ड्रॉ द बेसिक ब्लॉक डायग्राम ऑफ PLC. नेक्स्ट क्वेश्चन इज डिफाईन द फॉलोइंग टर्म्स. स्कॅनिंग सायकल, स्कॅनिंग, स्कॅन टाईम, स्पीड ऑफ एक्झिक्युशन. State the types of PLC. Draw and explain working of fixed PLC. Draw and explain the working of modular PLC. State the selection criteria for input output module. Draw and explain input output bus and interface module. जर तुम्ही इंडस्ट्रियल ऑटोमेशनचे हे तिन्ही व्हिडिओ बघितले असतील आणि व्यवस्थित स्टडी केला असेल तर तुम्हाला नक्कीच ह्या सगळ्या क्वेश्चनचे आन्सर जमतील. हे सगळे क्वेश्चन 2 आणि 4 मार्क्सचे आहेत जे MSBTला फायनल एक्झामला रिपीटेडली विचारले गेलेले आहेत. थँक्यू.